रियल अकॅडमी प्रेझेंट्स सायन्स हायब्रिड प्रोग्राम आता तुमच्या घरी. जेई, नीट, MST CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी-12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070 351903. चिपळूणमध्ये काही महिन्यापूर्वी झालेल्या वादाचे उट्टे काढत धारदार हत्यारानं तब्बल 5 जणांवर सपासप वार करून त्यांना रक्तबंबाळ केल्याची धक्कादायक घटना सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास शहरातील बहादूर शेख नाका परिसरात घडली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून युवराज शंकर पवार वय वर्ष 33 राहणार खिरडी दातेवाडी याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. यामध्ये संकेश शंकर उतेकर वय वर्ष 25, श्रीराम धोंडू झगडे वय वर्ष 26, सागर राजेंद्र चिंदरकर वय वर्ष 24, प्रकाश भगवानराव मोरे वय वर्ष 39 आणि तन्वीर खेरेटकर हे 5 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी संकेश उतेकर याने फिर्याद दिली असून त्यानुसार चिपळूण पोलिसांनी भारतीय कायदा 118(1) व 352 नुसार युवराज पवार याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला तात्काळ ताब्यात घेतलं असून या प्रकरणी अधिक तपास चिपळूण पोलीस करत आहेत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.